डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं या महामानवाला या क्रांतिसूर्याला मी अभिवादन करतो। आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्तृत्वाचा विचार करणं जास्त गरजेचं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला मिळवून दिलं आणि त्यांनी दिलेला जो स्वाभिमान आणि जो सन्मान आहे त्या सन्मानामुळे आज आपण या चौकामध्ये उभे आहोत। खरं म्हणजे त्यांच्या त्यागाला त्यांच्या समर्पणाला मी अभिवादन करतो। आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जे चरित्र साधने बाबासाहेबाचे खंड जे प्रकाशित करते त्या समितीच्या माध्यमातून आजपर्यंत जी काही 22 खंड झालीत पण त्या काळाला अनेक काळ लोटून गेलेला आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रॉब्लेम ऑफ रुपी 6 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सांगितलं की 6 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचा प्रॉब्लेम ऑफ रुपी जनतेसमोर आम्ही प्रकाशित करू, पण आजपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा प्रॉब्लेम ऑफ रुपी हा मराठीत ट्रान्सलेट झाल्यानंतरही सरकारनं जी उदासीनता दाखवली त्या उदासीनतेचा मी या दिवशी विरोध करतो आणि शासनाचा निषेध करतो। कारण जी काही चरित्र साधने समिती आहे, सरकार तर एखाद्या समितीवर 21 लोकांची 22 लोकांची निवड करते, पण जे सदस्य सचिव असतात त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून देत नाही, त्यांच्यासाठी स्टेनो उपलब्ध करून देत नाही, त्यांच्यासाठी एखादी चांगली खोली उपलब्ध करून देत नाही। आणि त्याच्यामुळे असं होते की जो सदस्य सचिव असतो त्याला काम करण्यास अडचणी निर्माण होतात। आणि गव्हर्नमेंट जे महाराष्ट्र सरकार जे बजेट पारित करते आणि त्या बजेटमध्ये हे चरित्र साधने आणि खंड छपाईसाठी जो काही निधी उपलब्ध करते तो निधीसुद्धा यांच्यापर्यंत पोहोचत नाही, आणि जो काही बाबूगिरीचा खाक्या आहे तिथेच एवढा जो निधी या खंडासाठी उपलब्ध झालेला असतो तो खंड इथपर्यंत पोहोचत नाही। आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही साहित्य आहे, ज्या साहित्याने या देशामध्ये बदल झाला, ज्या साहित्याने या देशामध्ये क्रांती झाली, ज्या साहित्याने खऱ्या अर्थानं या देशातला बहुजन माणूस जागृत झाला, असं साहित्य पुन्हा जर बाबासाहेबांचं प्रकाशित जर झालं कदाचित या देशातला संपूर्ण भारतीय जागृत होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला तो मानेल। ही भीती तर सरकारला मला वाटते की ही भीती जाणवत आहे। या भीतीपोटी सरकार हे जे साहित्य आहे हे साहित्य प्रकाशित करत नाही। आज आम्ही महाराष्ट्र सरकारला सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जेवढं साहित्य अप्रकाशित आहे त्या अप्रकाशित साहित्याला लवकरात लवकर जास्तीचा फंड देऊन ते प्रकाशित करावं। आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर खरी आदरांजली व्हायची असेल, महाराष्ट्र सरकार असो किंवा भारत सरकार असो, या सरकारने या खंडांना निधी उपलब्ध करून खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण करावी, तेव्हाच खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला त्यांच्या तत्वाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही। ही न्याय देण्याची प्रक्रिया महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर करावी। आणि जर का सरकारने बाबासाहेब आंबेडकरांचे साहित्य आता जर अप्रकाशित करण्याचा प्रयत्न केला तर 6 डिसेंबरनंतर त्यांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही। त्यांच्या विरुद्ध आम्हाला एजिटेशन करावं लागेल आणि सरकारला ठणकावून सांगावं लागेल की कुंभमेळ्यासाठी करोडो रुपये तुम्ही खर्च करता पण तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं अप्रकाशित साहित्य प्रकाशित करण्यासाठी थोडासा निधीसुद्धा उपलब्ध करून देत नाही। म्हणून या निमित्तानं शिक्षण मंत्र्याला आव्हान आहे, त्यांनी पुढाकार घेऊन हे साहित्य येत्या 14 एप्रिलपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचं प्रॉब्लेम ऑफ रुपी आणि जे काही अनुवाद झालेले असतील नवीन जे साहित्य आहे ते साहित्य लवकरात लवकर प्रकाशित करावं असं मी आव्हान करतो। जय भीम।